आपण केलेला कचरा हा कचरा पेटीत न टाकता तो आपण उघड्यावर नदीत नालीत रस्त्यावर टाकतो. या कचऱ्याचा या घाणीचा आपल्या मानवी जीवनावर परिणाम होतोच, पण त्याहीपेक्षा जास्त पर्यावरणावर, सभोवताली वावरणाऱ्या प्राण्यांवर आणि पक्ष्यांवर सुद्धा होतो. प्राणी आणि पक्षी आपण टाकलेल्या कचऱ्यात त्यांचा चारा शोधतात. त्यांना चारा मिळतोही, पण तो प्लास्टिकच्या पिशवीत किंवा कॅरीबॅगमध्ये. त्यावेळी ते पक्षी चाऱ्याबरोबर प्लास्टिक सुद्धा खातात. एकीकडे मनुष्य प्राण्यांसाठी पक्ष्यांसाठी चारा टाकतोय, त्यांच्यासाठी पाणी ठेवतोय, आणि दुसरीकडे शाळा कॉलेज मधली मुलं नदी किनारी गार्डन मध्ये चॉकलेट्स, चिप्स, चिंगम अशा प्रकारचे पदार्थ खातात आणि मिळेल त्या ठिकाणी थुंकतात. पक्षी मात्र खायची वस्तू समजून ती खातात. परिणामतः त्यांना त्रास होतो आणि त्यांच्या चोचीमध्ये किंवा गळ्यामध्ये हा चिंगम सदृश पदार्थ अडकतो आणि त्यात त्यांचा जीव जातो. त्यांच्या या मुख्या भावना कोणाला कळतही नाही. कधी कधी पक्षी आकाशात घिरट्या घालतात, मोठ्याने ओरडतात. कदाचित ते सांगण्याचा प्रयत्न करत असतील, अरे बाबांनो, कचरा उघड्यावर टाकू नका, त्यामुळे आमचा जीव जातोय.